देवली कॅम्प शहरात सर्व पक्षीय सार्वजनिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। या मिरवणुकीत सकाळी 10 वाजता प्रारंभ झाला। आमदार योगेश घोलप, पोलीस उपायुक्त ईश्वर वसावे, देवली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अनिल पवार, कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या उपाध्यक्षा प्रभावती धिवरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबूराव मोजाड, युवराज गोडसे, बाळासाहेब गोडसे, नगरसेविका आशा गोडसे, मीना करंजकर, पोपटराव जाधव, दिनकर पाहदे, चंद्रकांत गोडसे, चंद्रकांत कासार, भगवान कटारिया, आरडी जाधव, पंडित साळवे, वैभव पाहदे, गोकुळ जाधव, प्रमोद मोजाड, राजू चौधरी, साहेबराव चौधरी, सुरेश कदम, खंडू मेडे, सतीश मेवाने, अरुण जाधव, भाऊसाहेब चौधरी, मंगेश शिंदोडे, तानाजी करंजकर, भाऊसाहेब धिवरे, दिनकर आढाव, रवी बैदाने, युवराज कासार, बंटी कासार, सुभाष बोराडे, पंचक्रोशीतील शिवभक्त उपस्थित होते। रुद्रा ढोल पथकाने परिसर दुमदुमून गेला होता। मिरवणुकीत शिवाजी महाराजांची वेशभूषा केलेला बालक, महिला, युवती यांनी भगवे फेटे परिधान करून वातावरण भगवेमय झाले होते। यावेळी देवली मतदारसंघाचे आमदार योगेश घोलप, शिवजयंती समिती सदस्य दत्ता सुजगुरे, संजय गोडसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले। महाराष्ट्रामध्ये आम्ही खरंच सर्व भाग्यवान आहोत आणि मी सर्व नाशिककरांना मनपूर्वक माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने व सर्व शिवभक्तांच्या वतीने या निमित्ताने, या सणानिमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो। नेहमीप्रमाणे याही वर्षी जोरदार पारंपरिक पार पाडले आणि मी खरोखर सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांचे, महिलांचे व सर्व जाती धर्माच्या लोकांचे मनापासून आभार मानतो। या शुभेच्छा समितीच्या देवली कॅम्प शहराच्या वतीने सर्वांचे आभार मानतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। विविध संघटनेचे, विविध सामाजिक तसेच विविध क्षेत्रातील लोकांनी या सार्वजनिक शिवजयंतीमध्ये सहभाग घेऊन मोठ्या उत्साहाने या देवळाली कॅम्प परिसरामध्ये शिवजयंती साजरा होत आहे। तरी मी सर्व देवळालीकरांच्या वतीने, सर्व शिवप्रेमींच्या वतीने सर्वांचा आभार मानतो। संसरी नाक्यापासून मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रारंभ करण्यात आला। ही मिरवणूक संसरी नाक्यामार्गे देवली प्लाझा, देवली कॅम्प मार्गे पेट्रोल पंप, डॉक्टर सुभाष हायस्कूल, मिठाई स्टेट रोड, झेंडा चौक, मारुती मंदिर मार्गे जुन्या बस स्थानक जवळ आले असता मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले व समाज बांधवांच्या वतीने पूजन करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली। नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवली कॅम्प।